तर मंडळी तुम्ही बघितलात लग्न लागाक चालू झालेली असत तर आता आमच्या घराच्या एकदम जवळ येईल तर मी पण मग आमच्या डायरेक्ट घराकडे येईल. बाबू आता फिरत फिरत येता आणि हडे बघा ही बघा आई चुरमुले घेऊन रेडी. आता चुरमुले लागतील आता तुमका बघूक मिळतला आमच्या घराकडचा. आता सुरुवात झाली तिकडचं तुमका दाखवले तर चला. पप्पा पण येतात लाईटीची सोय करतात वाटते बरं प्रकाश पडा व्यवस्थित म्हणा. आणि पाऊस पडलं तर बघा कारड वगैरे सगळं एकदम असं झोपान गेला काय. कसे काय मंडळी वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर कामावरनं आल्याच लगेच ब्लॉग चालू होते आता. आणि आज काय तुम्हाला पण माहिती आहे आज तुळशीचं लग्न आहे. आमच्याकडे पण तयारी चालू आहे. आता काम चालू आहे घरी कोण नव्हता पप्पा गाडीवरती रिक्षावरती त्याच्यामुळे सगळे गडबड. आणि आज दुसरी गोष्ट तर तुम्हाला काय झालं ते दाखवतो. आता झालेला आहे असा आज पाऊस पडला एकदम जोरदार काय. इकडे तयारी चालू आहे रांगोळी वगैरे काढतायत. आणि आत्ता जस्ट थांबलेला आहे पाऊस. बाहेर पण तुम्ही बघू शकताय एकदम सगळा वाटतं आहे थंडी चालू आहे अशी. थंडीचे दिवस परत पावसाळा येईल. जवळजवळ तासभर तरी पाऊस पडलो ना आई. पप्पा येतील तर तुम्हाला बघायला मिळेल की आमच्या इकडे कशा प्रकारे सजवतात तुळशीच्या लग्नाला काय काय तयारी असते सगळं तुम्हाला सांगून आता मस्त की दाखवतो बघा आमच्या कोकणात सिंधुदुर्गात. जोपर्यंत रांगोळी काढताय ना तोपर्यंत पटकन जातो आणि कपडे वगैरे चेंज करून येतो मस्त. कारण पप्पा आल्यानंतर आता बराच काम आहे तुम्हाला बघायला मजा येणार मस्त. ब्लॉग शेवटपर्यंत बघा एकदम जबरदस्त. तुळशीचं लग्न दाखवतो तुम्हाला आमच्या इकडे कशा प्रकारे लावतात ते पण कळेल तुम्हाला. हातपाय धुवून तर आपण आलेलो आहे आणि आता बऱ्यापैकी तसं काम झालेलं आहे जवळपास आलेलं आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा आता जबाबदारी दिव्याने घेतलेली आहे. आता आई येईल थोड्याच वेळात. पप्पा पण आलेले आहेत बाबूला आणायला गेलेले. बाबू आत्ता कामावरनं सुटलाय त्याला घेऊन आले घरी. एकदम फास्ट काम चालू आहे बघा. पावसामुळे सगळे कामावर होली ना दिवल्या नाही तर जाणं असते टायमार. आणि आमचीच नाही म्हणजे सगळ्यांचीच गडबड झाली असणार 100% काय विषयच नाही त्यात काय बोलायलाच नको. हे भारी वाटतं ते बघा. हे कोणी घडले आईन. बऱ्याच वेळानंतर भेटतोय तर बऱ्यापैकी तयारी म्हणजे सगळीच तयारी झालेली आहे. आणि गडबड अशी झाली घाई झाली तर आई घराकडे नव्हती आणि आत्ता आई आलेली आहे. तो आईला डबल जबाबदारी असते एकच नसतं आई काम असतं भरपूर. मामाकडे पण जावं लागतं. मामाकडे पण जाऊन आली आई आणि आता इकडे वस्त्र वगैरे बनवते बघा. तुम्हाला आईच सांगेल काय काय व्यवस्थित कसं केलेलं आहे आईला येऊन दे. आणि मी पण तयारी करायला लागलो त्याच्यानंतर पप्पांबरोबर आणि सगळी गाय झाली गडबड. पावसामुळे सगळी गडबड झाली आमचीच नाही सगळ्यांचीच झाली असणार गडबड ह्याच्यामुळे. पाऊस पडलंच तेवढं. तर आई काय काय कसा केला काय. ही मानगीची काठी बांबूची काठी हा आणि ही दिंड्याची काठी म्हणजे हो नवरो ही नवरी नवरा नवरी. हे माळे आंब्याच्या पानाचे. हे बघा हे माळ असत लग्नाचे माळे आंब्याच्या पानाचे. हा कलश ठेवतात इकडे कलश त्याच्यानंतर इकडे तळी आणि पूजेचं आणि बाकी सगळं पूजेचं सामान आहे हे बघा. आणि आता मग सगळ्यांकडे हळूहळू फिरणार आता एक कर. हा मेन म्हणजे चुरमुरे ते घरातच. हे वाढ उसाचा वाढ. हे बघा उसाचा वाढ. आमच्याकडे उसाचा उपयोग इतकंच होता. आमचे स्वतःचेच असत म्हणजे. आणि असं पण नाही आम्ही जे कोण असे विकूच्यासाठी नेतात त्यांना पण आम्ही असेच देतो काय. 3-4 वर्ष झाले ते असेच घेऊन जातात देऊन आमच्या टाकतो. आमच्या पाठीमागे आमचे कशामुळे झाले कोणी दिले. बाबर हे कॉलेजचा मुलगा अहमदनगरचा तो तिकडे येताना छोटासा तुकडा घेऊन आलेला आमच्यासाठी इकडे. हा झाड होता आणि तो लावला तर आता उसाचा रस पण काढून आणलेलं कितीतरी 5 लिटर पेक्षा जास्त. मग थोडे ऊस त्यांना देऊन टाकले म्हटलं इतकं रस खाताला कोण. विचार करा बांबूच्या साईजचं मोठ्या बांबूच्या साईजचं ऊस असता आणि असं घाटावरच होतं. हा अहमदनगर. आणि मग आमच्याकडे भरपूरच झालेले. आम्ही तरी ते दरवर्षी घेऊन जातात. थोडं टाकून दिले गेल्या वर्षी काढून टाकले कारण खूप गळ्या होता गसडी होता म्हणा. त्याच्यामुळे आता ते दरवर्षी देतात आणि त्यांना हवे ते घेऊन जातात. आणि मग घराचकडे असं तर बरं वाटतं खायचीच गोष्ट शोधूक जायची बाहेर गरज नाही ना आई. आणि केव्हा मिळतं ना. बाकी डेकोरेशनसाठी तुम्ही बघू शकता बघा असे गोंडे बांधतात मस्त. ते प्रत्येक जण कशी नवरी वगैरे सजवतात प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार नाही. आईच्या पायात दगड लागलो. आमची तर तयारी झालेली आहे. आता थोड्या वेळानंतर इल्यानंतर मस्त ह्या पेटवायचे मेणबत्ते आणि तुमका लग्न दिसतला लावताना आमच्या घराकडे आता थोड्या वेळान. आणि दिव्याची कलाकारी तुमका दाखवते. दिव्यान सुद्धा आमच्या रांगोळी काढल्या ना बघू शकताय
कशी वाटता कमेंट करून नक्की सांगा. दिव्याची रांगोळी शुभ लाभ परफेक्ट दाखवते आता तुमका. ही बघा परफेक्ट लुक. किती वाजले दिव्या बघून काढला नाही. टाइम किती झालो 7:07 म्हणजे करेक्ट. येते थोड्या वेळानं आई 8 वाजता ना. आईन मिशन धोंड घेतल्या ना तो आता काढूक. खूड असा खूड हा तो माटवाच्या टायमाक तो खूड होतो तो असा म्हणलं तो. पाया घेतलं लागलं कसं बाबू बरं होत ना नवरो. तयारी तर मंडळी झालेली असा तर आम्ही इलो आता वरच्या घराकडे आणि आता मस्तपैकी जरा चाय आम्ही पितो. तर आई मामाकडे गेली जसं की मग अशी तर आजीने उसळ पाठवून दिली ना मस्तपैकी. आणि आमच्याकडे पण आज उसळ होती आणि पुरी पण होते. हे बघा चला आई या मंडळी एकदम जबरदस्त टेस्ट. तुका नको आई. आणि तुळशीचं लग्न कदाचित मंडे 8 वाजता स्टार्ट होताला. सगळेजण जमतले आणि सगळ्यांच्या घराकडे आज जातात. आमच्या वाडीत जेवढी घरं असतात तेवढी. वाडीत म्हणजे जुना घर आणि असं तिकडे पूर्ण पाट्यात फिरतले. त्यामुळे पप्पा जातले पुढे. आता मी घराकडे असापर्यंत इले तर माका गावताला कारण भाडा पण असा करेक्ट 8 वाजता. त्याच्यामुळे बघूया. आई पण मंडई गेली बघा जॉईन झाली आता मस्त. वाटाण्याची उसळ आणि वडे. कसली रांगोळी घातला आजोबांकडे. आजोबांकडे साधीशीच घातले. नाही काय झाली तरी तडची तयारी करून वड्याची सुद्धा आईन बऱ्यापैकी तयारी केली. थोडा राहू काळोख झालं उशीर झालं पण आमच्या घरातला पावसामुळे आम्ही काहीच करू नाही होतं. सगळं होला आमचा भाऊला वाहून गेला वाहून गेला वाहून गेला हो. शब्द नाही करू आता. हा काय म्हणतो ते सब टायटल सारख्या भावला परत तर सगळा परत तरी नशीब सारवचा लागणार नाही पण सांगते वरती सारवचा लागणार. उद्या परवा 2 जबरदस्त ब्लॉग येतले म्हणजे त्या भरभरून प्रतिसाद द्या. काहीतरी जातलो मस्त ठिकाणी जातलो. खूप लोकांचे हा कनेक्टेड असत थंयसर तर तुमका मस्त वाटतलं एकदम भारी. 2 दिवस आता दर्शनाला यार फिरतीच मस्त मस्त बऱ्यापैकी देवदर्शन करायचं मस्त. जोपर्यंत फिराक जमता तोपर्यंत जत्रेंका पण मस्त लवकर जायचा पाया पडायचा आणि यायचा. परवा नारळाची ना जाऊ आम्ही इलो तर येतो नारळाची. हा नारूरच्या जत्रेक जर कोण बघत असाल तर आम्ही गॅरंटी असा म्हणजे जास्त चान्सेस असतात येऊचे. कोण असला तर कमेंट करा. 80% तर मस्त भेटाक पण मिळताला आणि येऊन जातलो तर मस्त. मी 2-3 वेळा इले भाड्याच्या निमित्तान. सबस्क्रायबर होते त्यांना घेऊन इलोय त्या साईडी. मामी पण थोडी जाणार. यस आईची मामी. बाजूकच मस्त रांगणागडा आणि कदाचित 4 डिसेंबरला रांगणागडावर पण जाऊचो ह्या असं दौरा. त्याच्यामुळे 2 वेळा फेरी जातली त्या साईडी. रांगणागडा असं पण जातात ना. तर मंडळी तुम्ही बघितलात लग्न लागाक चालू झालेली असत तर आता आमच्या घराच्या एकदम जवळ येईल तर मी पण मग आमच्या डायरेक्ट घराकडे येईल. बाबू आता फिरत फिरत येता आणि हडे बघा ही बघा आई चुरमुला घेऊन रेडी. आता चुरमुले लागतले आता तुमका बघू मिळतला आमच्या घराकडचा. आता सुरुवात झाली तिकडचा तुमका दाखवले तर चला. पप्पा पण येतात लाईटीची सोय करतात वाटेवर प्रकाश पडा व्यवस्थित म्हणा. आणि आता पाऊस पडलं तर बघा कारड वगैरे सगळं एकदम असं झोपान गेला काय. आणि सगळीकडे आमच्या पाट्यात सगळीकडे फिरतले तर खूप भारी असता. आजच्या दिवशी प्रत्येकाच्या घराकडे जाऊचं लागतं. आणि चिरमुले तर एवढे जमा जातले ना की विचारू नका. हो मैत्री जमा करशात तशा आणि घरातले 2-2 असले तर मग दोघांचे देतले एक पिशवी असली तर. हा आता मस्तपैकी आपण काय करायला माहिती दिव्या मेणबत्ती पेटून घ्यायचं. आमची जिमी पण इलो काय रे ए येड्या काय आता काय भाऊ लक्षात देऊ ना
दरवर्षी येतो आणि ह्या ना वर्गणी ना हो तळी ह्या तळी आणि ठेवा ना त्याचं. चला झाला दिव्या पैसे तरी पटपट. एक मेणबत्ती दी पेटव. अजून 2 असतात ना आणि 2 कोण बायग्यांची आणि बायग्यांचे दैता आता बोलतात. मंडळी पेटव घेवा आता आपल्याकडे येते डायरेक्ट. फर्स्ट ही एक मजाच असता मस्त पप्पन पूजा भारी वाटतं. केलं केलाय बाप्पा पूजा काय काय ते रवला असता हे कोण करताला ओ फादर इकडे या. तळी आणि ते घाटाची आणि पूजा कर ते ना. काय की लावलेलं दिसलं नाही तुका लावलंय ना खय खय काय फुला बिला खय घातलं तू इथे तळीची पूजा खय केलं अर्धवट पूजा कसा कसा आई नाही म्हणून ए येड्या खाऊक नाही जवळ येतोस तो घाटात फुल घाल ना ह्या लावते. फुल घाल घातलंय ना वस्त्र घाल शुभ लग्न सावधान राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो निचिंता करी ही कन्या सगुणावरानुपवरा कवनाची म्या देजे आता एक विचार कृष्ण नवरा त्याशी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्याशी पुसणे कुर्या सदा मंगलम शुभ लग्न नंदू सगळं होतं हा मग थोडंसा बस फिरा खोया फिरा नव्हता फिरत हा होती तिले हा थोडं अगोदर वाटले का त्याची अगोदर वाटले होती कमी पडले तर मंडळी अशा प्रकारे असतं आमच्या इकडे तुळशीचं लग्न. कसं वाटलं आमच्याकडे कमेंट करून नक्की सांगा. आता सगळी उचलायची तयारी आणि याच्यानंतरची प्रथा काय आई? सकाळी रांगोळी झाडू घे हां आम्ही हे सारखे नाही ना हो हे काठी काढू घे पुरुषांनी यावचा नसता बायकाला लवकर येऊन मग रांगोळ्यानी हे करतात नाही. अशी जाऊया तर काय मंडळी आता आपणाक जाऊचा करेक्ट भाड्याक आणि लांब भाड्याक जाऊचा रात्र आता 8:33 झालेत. येईपर्यंत आपणाक करेक्ट होतले म्हाका वाटतं 10 वाजतले. बघूया किती वाजतात येऊ आणि कशा प्रकारे होता प्रवास. आणि जेवणाचं वाटतं येऊनच बाबू पण येतो बाबू आणि मी दोघे जातलो. ह्या धर सो चला निघाय आता डायरेक्ट भाड्याक तू कडी घालून घे आणि ह्या भांडा घरात जाऊया. जशी आई आणि आम्ही येलो तशी आता वरती आणि तुमका गंमत दाखवते मस्त पैकी. दिव्यांनी रांगोळी काढलेल्या ना म्हणजे जिमीन त्याचा काय केलं बघा बसा पराक्रमच केल्या. चला चला जिमी ए येड्या ए मेणबत्ती पण विजय होतो मंडळी. ए चल चला झाला भाड्याला जायचा टाइम आणि आईने आणि पण गणवेश चेंज केलेला आहे आता. तर मावशीला चुरमुरे घेऊन जातोय. चला बाबू येतोय माझ्या सोबतीला कारण येताना उशीर होणार आहे त्याच्यामुळे. तो बरं CNG वगैरे भरूनच मग डायरेक्ट घरी येईल. ह्या घ्यायचं काय काय माहिती नाही. ह्याच्यात टाक सोनं चल आई चल जेमी. बारक्या पोराचं
बाबू ह्याच्यात टाकते चुरून आणि या जाऊ. फटाके फटाके वाजतायत इकडे. या साईडला दुसरी वाडी आहे, या साईडला रस्त्याच्या इकडे दुसरी वाडी. चला. A few moments later. घरी पोहोचलो फायनली आणि टाइम किती झालाय तुम्हाला दाखवतो. मी झोप काढले नाही. टाइम झालेला एवढा 11:15 झालेले आहेत. तर 1-2 मिनटं चढत झालीत. पप्पा पण आलेले नाहीत. भूक लागली आता मंडई. माझ्या घड्याचा बेल्ट तुटलाय एका साईडचा. हे बाबूचा आहे. पेटणार नाही मरे. नाही पेट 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 दा बघे बटा. स्विच ऑफ. पॉवर ऑफ झाली. आजची दिव्याची मेहंदी बघूया काय काढले ना. बघूया पूजा आली. अरे जबरदस्त. त्या साईडनं एक नंबर. तुका दात ना आटकून त्याका तरी घातलं. ए भूक लागली माका. भूक लागली. अरे बघ. ए अय बघ. लाजा नको बर बघ. कॅमेरा लागता तो बाबू सारखो. ए हय बघ. संत्री खाया कधी काय खावचं नसतं. भूक लागली. या मंडई संत्री खाव. पप्पांना कॉल लावलेला आहे आणि पप्पा बोलले त्यांना यायला अजून अर्धा तास लागणार आहे. तर जेवून घ्यायला बोललेत. तर आता आम्ही मस्त जेवणार आणि त्याच्यानंतर मी बसतो ब्लॉग एडिट करायला. कारण आज उशीर होणार आहे जरा आणि सकाळी परत 5 वाजता भाड्याला जायचं आहे. उद्या काय शनिवार आहे त्याच्यामुळे सुट्टी आहे मस्त. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.